नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। आज आपण अतिशय सोपा आणि झटपट तयार होणारा रवा केकची रेसिपी पाहणार आहोत। तर हा केक पहा मस्त असा तयार झालेला आहे। जाळीसुद्धा अतिशय छान पडलेली आहे। अतिशय मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत हा केक तयार झालेला आहे। अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही। झटपट तयार होणारा असा हा केक आहे। व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे पटापट एक लाईक करून द्या। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे जे मी साहित्य घेतलेलं आहे ते मी मेजरिंग कपाने मोजून घेतलेलं आहे। तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी फिक्स करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या। तर मी 1 कपभर एवढा रवा घेतलेला आहे। रवा तुम्ही बारीक किंवा जाड कुठलाही घेऊ शकता, तो फक्त आपल्याला मिक्सरला फिरवायचा आहे। तर या ठिकाणी मी 2 कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे, तो आता मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे। तर फिरवल्यानंतर आपला जो रवा आहे तो अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे। त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला टूटी फ्रुटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे। असं केल्यामुळे आपण ही जी टूटी फ्रुटी केकच्या बॅटरमध्ये टाकणार आहोत ती तळाशी जाणार नाही, त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे। त्यानंतर आता एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला मोजून अर्धा कप एवढं फ्रेश दही घ्यायचं आहे। दही जास्त आंबट घ्यायचं नाही। त्यानंतर 1/3 कप आपल्याला इथे पिठी साखर घ्यायची आहे। तर एवढ्या पिठी साखरेमध्ये मध्यम गोड आपला हा केक तयार होणार आहे। जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे थोडीशी साखर वाढवू शकता। त्यानंतर 2 टेबलस्पून आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे। त्याचबरोबर 1/4 कप इथं आपल्याला रिफाइंड ऑइल टाकायचं आहे। फक्त शेंगदाण्याचं तेल सोडून आपण इथं कुठलंही रिफाइंड ऑइल वापरू शकतो। आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित विस्करच्या मदतीने मिक्स करायचं आहे। फाईन एकदम स्मूथ असं टेक्स्चर आपल्या बॅटरला आलं पाहिजे। अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। एकाच डायरेक्शनने आपल्याला हे फेटायचं आहे। मस्त असं स्मूथ बॅटर आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे। हे बॅटर तयार झाल्याच्या नंतर आपण लगेचच यामध्ये जो रवा आपण बारीक करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि लगेचच आपल्याला हा जो रवा आहे हा व्यवस्थित सर्व मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं घट्टसर होणार आहे। त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं नॉर्मल टेम्परेचरचं दूध टाकायचं आहे। थोडंसं मिश्रण आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे। जो रवा आहे हा या मिश्रणामध्ये फुगणार आहे। बॅटरमध्ये रवा टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेचच दूध घालायचं नाही। अगोदर बॅटरमध्ये जो रवा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे। थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, एकदाच घालायचं नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं थोडं करून आपण आता ह्या रव्यामध्ये जे दूध आहे हे टाकून घेऊया आणि याचं छान असं बॅटर तयार करून घेऊया। यात मी पाऊण कपभर एवढं दूध ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे। आता हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जो रवा आहे हा दुधामध्ये व्यवस्थित असा भिजला जाईल। तोपर्यंत आपण आपली पुढील तयारी करून घेऊया। तर इथे मी केकचा टीन जो आहे तो तयार करून घेणार आहे। त्याला मी तेलाने छान असं ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे जो केक आहे तो आपला तळाशी चिकटणार नाही। त्यासाठी तेलाने किंवा तुपाने किंवा बटरने कशाने तुम्ही ग्रीस करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला बटर पेपर टाकायचा आहे। जर बटर पेपर नसेल तर तुम्ही याला मैद्याने किंवा गव्हाच्या पिठाने छान असं डस्टिंग करून घ्यायचं, म्हणजे त्यामुळे आपला जो केक आहे हा चिकटत नाही। तर इथे मी बटर पेपर टाकत आहे। आता बटर पेपरच्या वरतून सुद्धा आपल्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे। पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तेलाने छान असं ग्रीस करून घेऊया। जर आपल्याकडे अशा पद्धतीचा केकचा टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये सुद्धा हा केक बनवू शकतो। तर हा टीन आपला रेडी झालेला आहे। त्यानंतर आपण कढाई प्री हीट होण्यासाठी ठेवणार आहोत। तर इथे मी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवून फास्ट गॅसवरती आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवून आपली जी कढाई आहे ती प्रीहीट करून घ्यायची आहे। तर या कढाईच्या ऐवजी तुम्ही एखादं मोठं पातेलं किंवा कुकरमध्ये सुद्धा हा केक बनवू शकता। जर कुकरमध्ये बनवणार असाल तर वरची शिटी आणि कुकरच्या आतील रिंग आपल्याला काढून ठेवायची आहे आणि कुकरसुद्धा आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे। आता इथे आपलं जे बॅटर आहे ते छान असं रेस्ट झालेलं आहे आणि घट्टसर सुद्धा झालेलं आहे। रवा पूर्णपणे दुधामध्ये आणि बॅटरमध्ये ॲब्सॉर्ब झालेला आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 1 चमचाभर एवढी बेकिंग पावडर। तर 1 टेबलस्पून इथे घेतलेला आहे आणि अर्धा टेबलस्पून आपल्याला खाण्याचा सोडा वापरायचा आहे। जर आपल्याला हे दोन्हीही वापरायचं नसेल तर तुम्ही इथे इनोचं पॅकेटसुद्धा वापरू शकता। आता यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध ॲड करूया आणि याचं थोडंसं पातळसर सैलसर आपल्याला बॅटर तयार करायचं आहे। अगदी जास्त घट्ट नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं।
तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। आता यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे केक बनवण्यासाठी। तर मी थोडं थोडं करून यामध्ये दूध टाकलेलं आहे। साधारणतः मला 1 कपभर दूध यामध्ये ॲड करावा लागलेला आहे। तर तेव्हा आपल्याला ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। अगदी जास्त घट्टही झालेलं दिसत नाही आणि पातळही नाही। तर हे अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे। आता यामध्ये आपण जी टूटी फ्रुटी साईडला ठेवलेली होती ती ॲड करून घेऊया। जर तुम्हाला टूटी फ्रुटी टाकायची नसेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता। त्यानंतर लगेचच 1 टेबलस्पून आपल्याला इथे व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे। आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, यापेक्षा जास्त घट्टही ठेवू नका आणि पातळही ठेवू नका। सर्व आता जिन्नस आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे। जो केकचा टीन आपण रेडी करून ठेवलेला होता त्यातच आपल्याला आता हे बॅटर टाकून घ्यायचं आहे। यामध्ये खाण्याचा सोडा आणि बेकिंग सोडा टाकल्याच्या नंतर हे बॅटर आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही। लगेचच आपण आता हे शिजण्यासाठी ठेवणार आहोत। तर वरतून सुद्धा थोडीशी मी टूटी फ्रुटी टाकून घेणार आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यावरती काजूचे बदामचे काप टाकू शकता। तर आता हे टूटी फ्रुटीने मी छान असं गार्निश करून घेतलेलं आहे। आता लगेचच आपण आता हा शिजण्यासाठी ठेवणार आहोत। तर केक शिजण्यासाठी आपण जी कढाई होती ती अगोदरच प्रीहीट करून घेतलेली आहे। कुठलाही आपण केक बनवणार असू त्यासाठी कढई आपल्याला अगोदरच प्रीहीट करून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग सोडा आणि खाण्याचा जो सोडा वापरलेला आहे तो गरम कढईमध्ये आपण जर हे बॅटर ठेवलं तर तो लगेच ॲक्टिव्ह होतो आणि आपला जो केक आहे तो छान असा स्पॉन्जी आणि जाळीदार तयार होतो। त्यासाठी कढई अगोदरच प्रीहीट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो टीन आहे हा कढईमध्ये ठेवायचा आहे। आता हा केक आपल्याला 40 ते 45 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती हा शिजवून घ्यायचा आहे। जर तुम्ही ओव्हनमध्ये बनवणार असाल तर 180 डिग्रीला आपल्याला हा 30 ते 35 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे। तर या ठिकाणी आपले बरोबर 45 मिनिटं मला हा केक शिजण्यासाठी लागलेला आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता रंग अगदी छान आलेला आहे, मस्त असा केक शिजलेला आहे। आता टूथपिक टाकून आपण चेक करून पाहूया। तर काडी अगदी क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला जो केक आहे हा एकदम मध्येपर्यंत छान असा शिजलेला आहे। जेव्हा आपण केक शिजण्यासाठी ठेवतो तेव्हा आपल्याला 2 गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे। पहिली म्हणजे आपण जी कढई आहे ती प्रीहीट करून घ्यायची आहे आणि जेव्हा आपण केक ठेवतो तर तो जो केक आहे तो आपल्याला सारखा उघडून बघायचा नाही। बरोबर 20 ते 25 मिनिटाच्या नंतरच हा केक आपल्याला उघडून बघायचा आहे शिजला आहे की नाही। जर 20 ते 25 मिनिटांमध्ये जर आपला केक शिजला नसेल तर आपण हा पुन्हा एकदा झाकून ठेवायचा आणि शिजवून घ्यायचा। परंतु सारखा हा केक जर उघडून बघितला तर तो मध्ये बसतो, त्यासाठी ही टिप्स आपल्याला लक्षात ठेवायची आहे। तर आता केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपण आता हा डिमोल्ड करून घेणार आहोत। साईडच्या कडा सुरुवातीने मोकळ्या करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये आता हा काढून घेऊया। मस्त असा केक या ठिकाणी आपला तयार झालेला आहे। रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, मस्त असा शिजला गेलेला आहे। खालून सुद्धा एकदम छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता। अतिशय मस्त अशी जाळी आपल्या केकला पडलेली आहे। केक बनवताना 2-3 गोष्टींची जर काळजी घेतली तर आपला जो केक आहे हा कधीच बिघडणार नाही। अगदी पहिल्यांदाच जरी हा तुम्ही केक बनवला तरीही फसणार नाही। अतिशय साधी सोपी अशी केकची रेसिपी आहे। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खालून सुद्धा मस्त असा जाळीदार आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे आपल्या केकला। अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत हा आपला केक तयार झालेला आहे। 2 वाटी आपण इथं रवा वापरलेला आहे। साधारणतः 1 किलोच्या आसपास आपला हा केक तयार होतो। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त जाळीदार केक हा तयार झालेला आहे। आता आपण लगेचच याला कट करून घेऊया। तर आता सुरीच्या मदतीने आपण कट करून घेऊया। हा केक शिजत असताना आपल्याला गॅस जी आहे अजिबात मंद करायची नाही, तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा केक 45 मिनिटापर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे। 45 मिनिटांमध्ये हा जो केक आहे मस्त असा शिजला जातो आतमध्येपर्यंत। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आतमध्ये सुद्धा अगदी छान रवाळ आणि दाणेदार मऊसूत जाळीदार हा केक तयार झालेला आहे। संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा हा केक तुम्ही खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता। अगदी पौष्टिक असा हा केक आहे। तर स्पॉन्ज बघा अगदी मस्त आलेला आहे। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका। जर व्हिडिओ आवडला असेल तर घरी जरूर एकदा ट्राय करून पहा आणि कसा झाला तुमचा केक ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका।
आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.